शब्द वापरून आपल्याला वाक्य बनवायचे आहे. वाक्य आपण कसे बनवू शकतो हे खूप सुंदर असं आपल्याला टीचिंग एड मिळालेलं आहे, त्याच्यावर आपण हे वाक्य बनवू शकतो. आता कसं करायचं आहे, पहिल्यांदा आपल्याला इथे घ्यायचं शब्द वापरून वाक्य करायचं आहे. तुम्ही कोणताही शब्द घ्या. वंदना, वंदना हे नाव आहे, आपण एक शब्द घेतलेला आहे वंदना. आता आपण सेकंड ब्लू वाला फिरवतो, त्याच्यामध्ये वंदनाने काय केले, वंदनाने पूजा, वंदना पूजा, पूजा आलेला आहे. आता त्यानंतर पूजाच्या नंतर इथे आपल्याला तिसऱ्या याच्यामध्ये क्रियापद शोधायचे जे या दोघांनाही मॅच होईल. मग क्रियापद काय असेल, वंदना पूजा कर.